चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब केल्यावरती बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. म्हणजे काय होईल की जेव्हा पण नवीन रेसिपी एखादी अपलोड होते तेव्हा तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळणार आहे. नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. स्नॅक्स म्हटलं की पंजाबी समोसा कचोरी ही आलीच, पण आज मी तुम्हाला एक वेगळा पदार्थ दाखवणार आहे, तो म्हणजे पनीर पोटली. गॅस सुरू करूया. 1 टेबलस्पून तेल घेऊया. तेल गरम होऊन द्यायचंय. तेल गरम झालेलं आहे. आपण यात घालूया 1 टेबलस्पून आलं, लसूण, हिरवी मिरची क्रश. आणि इथे क्रशच घ्यायचंय, पेस्ट करून घ्यायची नाही, म्हणजे छान लागतं. थोडंसं परतून घ्यायचंय. आता यात घालूया पातीचा कांदा. फक्त कांद्याची पात घेतलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर, धना जिरा पावडर 1 टीस्पून, 1 टीस्पून काळी मिरी पावडर, मीठ चवीप्रमाणे. मिक्स करायचंय. गॅस कमी करायचंय. आणि आता यात घालायचे पनीरचे बारीक बारीक केलेले तुकडे. साधारण 150 ग्रॅम पनीर आहे. आणि मिक्स करून घ्यायचंय. थोडा वेळ परतायचंय, कारण जेणेकरून सगळा मसाला त्या पनीरला लागला गेला पाहिजे. आणि आता गॅस बंद करायचंय. आता हे काढून घेऊया आणि हे थंड होईपर्यंत 5 मिनिटं वाट बघायची. मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण काय करूया, तेल गरम करायला ठेवूया बारीक गॅसवरती. इथे मी हे जे पीठ म्हणून घेतलंय, यात मी 1 कप मैदा घेतलाय आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलंय. थोडंसं मीठ घातलंय आणि 2 टेबलस्पून तूप घेतलंय, म्हणजे गरम गरम तूप मोहन घेतलेलं आहे. आणि पाणी घालून घट्ट असं मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपण गोळे करून घेऊया. इथे ठेवूया आणि पुऱ्या लाटून घेऊया. आधी सगळ्या पुऱ्या लाटूया. या साईडच्या पुऱ्या लाटायच्या आहेत. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या मी आधी लाटून घेते, म्हणजे त्या भरायला बऱ्या पडतात. अशा प्रकारे आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण हे सगळं भरून घेणार आहोत. पुरी घ्यायची आहे, त्याच्यावर हे थोडंसं मिश्रण घालायचं, सगळं नाही घालायचंय. आणि आपण जसा मोदक बांधतो तसंच बांधायचं. हे अशा प्लेट्स घ्यायचे आहेत आणि मधून असं प्रेस करायचं की छान अशी ही पोटली तयार होते. अशा प्रकारचे सगळ्या पोटल्या आपण तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या सगळ्या पोटल्या करून झालेल्या आहेत. आता आपण हे तळून घेऊया. तेल तापलेलं आहे. सुरुवातीला हा मोठ्या गॅसवरती तळायच्यात आणि नंतर छोटा करायचा आहे. आणि याचा रंग थोडासा बदलून द्यायचा आहे. अगदी गोल्डन ब्राऊन नाही करायचा, पण थोडासा पिंकिश असा आला पाहिजे. आणि मोठ्या फ्लेमवर केला की काय होणार, ती जी आपण पुरचुंडी बांधलेली आहे ती मग कच्ची राहते. सुरुवातीला मोठा आणि नंतर स्लो तळून घ्यायचे. तळीपर्यंत वाट बघायची. आणि हे गरम गरम खायला खूप छान लागतात. आणि यात तुम्ही काही वेगवेगळं स्टफिंग भरू शकतात. नॉनव्हेजवाल्यांनी नॉनव्हेज भरलं तरीही चालेल, म्हणजेच चिकन किमा, अंड्याची भुर्जी आणि बाकी तुम्ही बटाट्याची भाजी जरी आपली राहिली फरसबी वगैरे, तरी ती ह्याच्यामध्ये टाकून खूप छान लागते. एका रेसिपीतनं आपल्याला नेहमीच छान छान रेसिपीज मिळत असतात. आणि हे सॉस बरोबर खूप छान लागतात खायला. रंग बदललेला आहे, झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि आता एक पेपरवरती आपण काढून घेऊया, टिश्यू पेपरवरती. आणि आता एका दुसऱ्या प्लेटवरती आपण त्या सजवून घेऊया. गरमागरम पनीर पोटली तयार आहे. किती सोपी आहे पाहिली ना. तेव्हा तुम्ही ही करायची रेसिपी आणि मला कळवायचं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.